तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभि गायकवाड. तुम्ही बघत आहे मराठी एडिटिंग चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका भावनो. आपण अशाच पद्धतीने टेटस एडिटिंग शिकत असतो भावनो, एकदम सोप्या पद्धतीने. आणि आज डेमो पाहिला त्या पद्धतीने होणार आहे मित्रांनो. आणि तो असा टेटस कसा बनवायचा तुम्ही आज शिकवणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ मटेरियल दिलेलं आहे तुम्हाला, सिकी पेक पण दिलेलं आहे, बिटमार्क पण दिलेलं आहे भावनो. पण भावनो तुला एक पासवर्ड आहे मित्रांनो, सगळ्यांना एकच सेम पासवर्ड आहे, काय पासवर्डमध्ये चेंज नाही. पासवर्ड तुम्हाला स्क्रीनवर कुठं पण दिसेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा, तर तुमच्या लक्षात येईल भावनो. तर काय अडचण आलीच तर भावनो इंस्टाग्रामला मला फॉलो करून मेसेज करा, काय अडचण आलीच तर भावनो. हा विषय हार्ड झालेला आहे एडिटिंगचा एकदम भावनो. आता सध्या नवीनच आपण काहीतरी घेतलेलं आहे, तर फोटो तुम्ही तुमचा स्वतःचा वापरू शकताय किंवा मॉडेलचा पण घेऊ शकताय, कुठला पण घेऊ शकताय. सॉन्ग टाकून असा व्हिडिओ बनवू शकताय तुम्ही. तुमचा पण घ्या किंवा तुमचा कोणाचा XYZ कोणाचा असेल तो घ्या, पण घ्या भावनो. एकदम भारी, एकदम मस्त घ्या. आपण अशाच पद्धतीने टेटस एडिटिंग शिकत असतो. आणि तुम्हाला लागणारे ॲप आहे म्हणजे ते आयलेट मोशन ॲप डाउनलोड करून घ्यायची आहे. प्ले स्टोरला सुद्धा उपलब्ध आहे आणि गुगलला सुद्धा उपलब्ध आहे. तर प्ले स्टोरवरून डाउनलोड करताना तर तिला मेमरशिप भरावं लागेल 60 रुपये भावनो. महिन्याची मेमरशिप असते 60 रुपये. त्याचं काय लॉग येईल भावनो. तर बिना लॉगच पाहिजे आणि फुकट पाहिजे. ती कशी घ्यायची, ती गुगलवर जायचं आणि सर्च करायचं. काय सर्च करायचं, आयलेट मोशन मोड ॲप म्हणून सर्च केलं काय भास्केच येते भावनो. काय विषय एकदम. तर आता पासवर्ड तुम्हाला स्क्रीनवर कुठं पण भेटणार आहे भावनो. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर तुम्ही आजपर्यंत टेलिग्रामला जॉईन झाले नसेल तर लगेच जाऊन टेलिग्रामला जॉईन व्हा भावनो. आपण तिथं कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ येणार आहे कुठल्या नाही ते आपण टायमिंग टेबल काय असेल ते XYZ सगळं टाकत असतो. तिथं मटेरियल सुद्धा अपलोड करत असतो. तर जरा वेळ नाही घालता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. पासवर्ड हे करून इनपुट करून घ्यायचे, बिटमार्क शेकमार्क आणि काय असेल ते XYZ मटेरियल ते डाउनलोड करून घ्या. जर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर ते असं दिसेल अशा पद्धतीने. तर भावना काय करायचं आहे, तर तुम्हाला हवा आहे तो फोटो घ्यायचा आहे. मिडर जाऊन तुम्हाला हवा आहे तो फोटो घ्यायचा आहे. तर मी हाच फोटो घेणार आहे. तुम्हाला साईज तशी ठेवायची, तशी घ्यायची आहे. तुम्ही साईज अशी ठेवणार आहे, तुम्ही डॅमोमध्ये पाहिले तशी साईज ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने ठेवणार आहे. तर बॅक जायचं आहे, आपलं शेकीपॅडमध्ये जायचं. शेकीपॅड दिलेलं आहे, तर शेकीपॅडमध्ये गेल्यानंतर फोटोवर दिसते, तर फोटोवर टच करायचं आहे. इफेक्टचं ऑप्शन दिसते इथं, त्याच्यावर टच करायचे. 3 डॉट दिसतात भावनो, त्याच्यावर टच करायचे. एक ऑफ इफेक्ट दिसते, त्याच्यावर टच करायचं आणि बॅक यायचं आपल्या कुठल्या प्रोजेक्ट फाईलमध्ये यायचं आपल्या. तर प्रोजेक्ट फाईलमध्ये आलेच नंतर भावनो फोटोवर टच करायचं. इफेक्टचं ऑप्शन दिसते, त्याच्यावर टच करायचे. हे 3 डॉट दिसतात ना, त्याच्यावर टच करायचे. पेस्ट इफेक्ट टच करायचे. बघा भावनो अशा पद्धतीने झालेलं आहे. तर फोटोला थोडासा ॲडजस्ट करून घ्यायचे तुमच्या पसंतीने, तुम्हाला हवा आहे तसा. तुम्ही अशा पद्धतीने घेऊ राहिले तर मधोमध घ्यायचं आहे. तर घेतल्यानंतर फोटोला लास्टपर्यंत घ्यायचे आहे आणि साईज तुमच्या म्हणण्यानुसार ठेवायची आहे. तुम्हाला हवी तेवढी साईज ठेवू शकता किंवा अजून पण छोटी करू शकता तुमच्या मर्जीने भावनो. आणि तुम्हाला एक इमेज दिलेलं आहे, इमेज 2 इमेज आहे भावनो. तर अशा पद्धतीने पेनची इमेज आहे, त्यांना अशी थोडी साईज छोटी करून तुम्हाला हवी तशी साईज हे करून तुम्ही ठेवू शकताय, काय अडचण नाही भावनो. तर असं खाली पण ठेवू शकताय, पण मी शक्यतो वरच ठेवणार आहे भावनो. डॅमोमध्ये वर दाखवलेला आहे, तर चेंजिंग काहीच नाही करणार. डॅमोमध्ये दाखवलं तसंच करणार, सेम टू सेम. तर एवढे झाल्यानंतर तुमचा XYZ जो लॉग असेल तो लॉग ॲड करून घ्यायचा आहे. लॉगो घेतो मी ॲड. तर लॉगोची साईज तुमच्या म्हणण्यानुसार ठेवायची भावनो. आणि लॉगो असा या खाली ब्लॅकमध्ये टाकायचं नाही भावनो, फोटोमध्येच ठेवायचा आहे. कारण की ब्लॅकमध्ये टाकताल तर कोणी पण त्याच्यावर ब्लॅक कलर मारून त्याचा लॉगो टाकून व्हिडिओ एक्सपोर्ट करून शेअर करू शकते भावनो. तसा होण्याच्या अगोदर आपण असं लॉगो ॲड करून घ्यायचा अशा पद्धतीने. तुम्हाला हवी तिथं ठेवायचा, फोटोमध्ये घ्यायचा भावनो. तर त्याच्यावर टच करायचे. ब्लेंडिंगचं ऑप्शन दिसते, त्याच्यावर टच करून हे बघा 3 नंबरचं ऑप्शन दिसते का भावनो, हे त्याच्यावर टच करायचं. आणि बघा हे लाईटिंगचं नाही का ओरलेच्या पुढचं, त्याच्यावर टच करायचं आहे. तर त्याला पण लास्टपर्यंत घ्यायचं आहे तुमच्या लॉगला. आणि इमेज दिलेत त्यांना पण लास्टपर्यंत घ्यायचं आहे, दोन्हीला पण अशा पद्धतीने. आणि भावना तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे ओरले व्हिडिओ म्हणून, तर व्हिडिओ ॲड करून घ्या व्हिडिओला जाऊन. तर अशा पद्धतीने भावना. तर त्याचा डुप्लिकेट तयार करायचा आहे. याच्यावर टच करायचं आहे आणि प्लसचा आयकॉन आणि 2 चौकोन ऑप्शन दिसते तिथं बघा, त्याच्यावर टच करायचं आहे. हे डुप्लिकेट हे आहे बघा रिलेक्स म्हणून, त्याच्यावर टच करायचं आहे. तर एक रिलेक्सला पुढे घ्यायचं, असं दाबून असं वाढायचं आहे, असं दाबून वाढायचं भावनो. तर बरोबर याच्या लेवलनीच घ्यायचं आहे, एकदम सोप्या पद्धतीने भावनो, काय विषय नाही. तर लेवलनी घ्यायचं आहे बरोबर. लेवलनी घातल्यानंतर पुढचा पाठ आहे तो, त्याच्या पुढचा हां. तर इथपर्यंत यायचं, 2 टच करून हे ऑप्शनवर साऊंडच्या शेजारी ऑप्शन दिसते, त्याच्यावर टच करून पुढचा पाठ रिमूव्ह करून टाकायचा आहे. तर याच्यावर टच करायचं आहे, ब्लेंडिंगच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. ब्लेंडिंगच्या ऑप्शनमध्ये गेल्यावर लाईटिंगचं ऑप्शन दिसते, त्याच्यावर टच करून स्क्रीन करायचं आहे. तर पुढचा पण याला तसंच करायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये जाऊन याच्यावर टच करून स्क्रीन करायचं आहे. तर भावना आपला अशा पद्धतीने टेटस एडिटिंग एकदम सोप्या पद्धतीने झालेलं आहे. एक्सपोर्ट करण्यासाठी वर ऑप्शन दिसते, तुम्हाला पासवर्ड भेटलाच असेल, सेटिंगच्या शेजारी ऑप्शन आहे, एक्सपोर्ट करून घ्या. तर धन्यवाद भावनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटलाच असेल.